करणार आहोत हैदराबादी दम चिकन। मिक्सी जारमध्ये 10 ते 12 बदाम, 10 ते 12 काजू, पाव कप सुकं खोबरं, 2 दालचिनीच्या काड्या, 3 हिरवी वेलची आणि 4 लवंगा टाकूया। ह्यात थोडं पाणी घालून फाईन पेस्ट करून घेऊया। व्हाईट पेस्ट तयार आहे। आता ग्रीन पेस्ट बनवूया। मिक्सी जारमध्ये अर्धा कप कोथिंबीर, पाव कप पुदिन्याची पाने, 1 हिरवी मिरची, पाव कप लसणाच्या पाकळ्या आणि पाव कप आलं टाकूया। ह्यात थोडं पाणी घालून फाईन पेस्ट करून घेऊया। ग्रीन पेस्ट तयार आहे। बोलमध्ये अर्धा किलो चिकन साफ करून घेतला आहे। अर्धा लिंबाचा रस टाकूया। मसाल्यांमध्ये मी अर्धा टीस्पून मिरपूड, 1.5 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे जिऱ्याची पूड, अर्धा टीस्पून बिर्याणी मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आता ह्यात व्हाईट पेस्ट, ग्रीन पेस्ट, अर्धा कप तळलेला कांदा, अर्धा कप दही, 2 टेबलस्पून तेल, मी कांदा तळलेलं तेल वापरत आहे, ह्याने छान टेस्ट येते, आणि 2 टेबलस्पून तूप टाकूया। तुम्ही तुपाऐवजी बटर वापरू शकता। सगळे मसाले चिकनला व्यवस्थित लावून घेऊया। तळलेल्या कांद्याच्या रेसिपीसाठी आय बटनवर क्लिक करा। बिर्याणी मसाल्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर आहे, ती चेक करा। चिकन व्यवस्थित कोट झालेलं आहे। मिनिमम 3 तासांसाठी फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवूया। तुम्ही चिकन जितका जास्त वेळ मॅरिनेट कराल तितका बेस्ट रिझल्ट मिळेल। 3 तास झालेले आहेत। लो फ्लेमवर पॅन ठेवून त्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया। दम चिकन करताना नेहमी हेवी बॉटम असणारं भांडं घ्या। तुमच्याकडे जर हेवी बॉटम असलेलं भांडं नसेल तर तुम्ही जुन्या तव्यावर पॅन ठेवून चिकन शिजवू शकता। हैदराबादी दम चिकन शिजायला 1 तास लागतो, पण चव अप्रतिम असते। आता गॅसची फ्लेम हायवर करून 2 मिनिटं शिजवूया। 2 मिनिटं झालेली आहेत। चिकनला पाणी सुटायला लागलेलं आहे। गॅसची फ्लेम लो करूया आणि झाकण लावून अर्धा तास शिजवूया। अर्धा तास झालेला आहे। झाकण काढूया। चिकन 50% शिजलेलं आहे। चिकनचे पीसेस थोडे मोठे आहेत, त्यामुळे मी त्यांना फ्लिप करते आहे। मिक्स करूया। ग्रेव्हीला छान पाणी सुटलेलं आहे आणि पूर्ण घरात दम चिकनचा मस्त सुगंध पसरलेला आहे। तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि कशी झाली होती ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा। तुम्हाला जर ग्रेव्ही पातळ हवी असेल तर त्याप्रमाणे गरम पाणी ऍड करा। थंड पाणी टाकू नका, नाहीतर चव बिघडेल। पुन्हा झाकण लावून अर्धा तास शिजवूया। अर्धा तास झालेला आहे। हैदराबादी दम चिकन रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।